बाबू बाबू ए बाबू भूक लवकर भाजी किती सगळं मी उगी बडबड सकाळी सकाळी वाईट हा तुमका काय झोप बीप काय नाही झोपाक पण देऊची नाही बाई झोप नाही काय नाही तिथं आमका पण झोपाक देणार नाही काय नाही तुम्ही कधी इलास आता हे काय गेलो थंडीला आता मरणाची मग किती वाजता उठतास तुम्ही 5 वाजता मग याचा काय असा झोपल त्या काय हाल सोडवतो माणसाने सकाळी उठून काम धंदा करू नको त्यांना थंडी खाता मग रोज रोज असंच हाक मारूची लागतात हो रोज रोज उठ बाबू उठ बाबू उठ बाबू उठता मग बमटा बाबू झोप मला बघा आग सगळी टाकले नि इजू भेटली हा थंडीचं काय लागतं धग घेत की आता दात कधी घासणार मी कासायची हळू नानांका का थंडी बिंडी काय नाही म्हाताऱ्या माणसांका थंडी या माका सांग बाय झोप येवाय झोपले असते ते नाही केलं म्हणजे काय आपणच करता सकाळी हो आता घेऊन येतो थंडी कसली लागली पडलेली लक्षातच कसला लागतात मटण बिटन खावतात ते पैसे मिळतले नाही कमिशनची मागे कमिशन एजंट पान द्यावा पाहिजे पाना होती आणि शेण द्यावा शियान काय माझ्या घेऊन ठेवलंय नाही निरोप दिलं मग तू आता हय काय परत बाहेर झाला तर बुतूर चाय पिऊची होईया दात घासून झाले तुली त्या पेटान दे पेटात आग हे बाबू आज काय प्लॅन करा हे काय नाना वाचो तोडून घेतो आज तोडून तो जावे ना रे जॉब जाणार तुमका काय आला भावाने तोंड घेऊन येवा कायचं तोडूची काय नको ना तुम्ही सांगता दुपारी आता दुपारी आता नको तू आता म्हणजे आताच जाऊ दुपारी यावी ए म्हातारे 100 रुपयात 80 कसं आणून चांगला 200 पडले तर तुझ्याकडचे दी
पैसे मिळले तर 8 वाजता थंय रापण येत या ओढू येतात हं. लक्षात ठेव किती वाजता कधीच्या 8 वाजता संध्याकाळ संध्याकाळी मी 8 वाजता घालणार कधी ते काय नाही ताजे ताजे बरे लागती एका घालूच माशी हिनू घेऊन 100 रुपयाचं घेऊन ये हा आणि मोरी बिरी असली तर 200 रुपयाची घेऊन ये मोरी 200 रुपये घेतो हं, येतात गप्रा हिक्का बाजारात पाठवू घेऊया तू काय आता ते हयचिले तुम्ही जे हे सांगतात ना त्या बाजारापेक्षा रापणीवर महाग आहे मिळता हे तुका माहिती आहे जेव्हा जास्त रापण लागतं की नाही ते तेव्हा ते दिवशी फुकट होतं. 50 रुपयाचे एवढे मागणे दिले बांगडे. 150 रुपये असतात. जर डोक्यात जाग्यावर नाही नक्की आणतो हं, नक्की आण मग मी जर चटणी काढून डोक्याला ठेवते एका सकाळी आला चटणी काढून ठेव आणि आणून दे म्हातारे सकाळी करा म्हाताऱ्याची करतोय कलर ये बाबू आज रापणेक जाऊया च मग बघा. गावा सगळे हे काय माझ्या 3 तास काढला 8 काढा 3 तास ह्याच्यामुळे हं. माझ्यामुळे कसं सकाळी एक गेला मला 1:30-2 वाजता येईल जरा बटाटे वडे खाले आणि वाटेक लागले काहीतरी कामावर तुमका पाठवलं बाबा या हिला असं कधी तुमचं होणारच नाही तुमका ह्याच्यामुळे माझ्यामुळे काय नाही मी चांगलंही नाही तू सांगलंस नाही एक दिवस केलास तर राखला असतं काय झाला एक दिवस काय ते कामाला होतं बाकीची सगळी लाकूड लाव तुमच्या बरोबर बोलायला काय बोललो नाही हा. चल चला ते पुढे जा पुढे भटांच्या बागेत चल रे काहीतरी घंटाची शोधू पोटी गेली पहिली. आज शोधूया ना अरे या बा आता तो बघा तो काढावतो पुढे पुढे चल पुढे तेका हे तेका वाची अरे या डोर मध्ये वाढलो तुमची बघा तुम्ही बाबा पुढे जा अजून तुका थंडीत लागता बाबा जाम थंडी लागता त्याच्या पाठीवर बसत ट्राय करू तुझं बाबा बाबा ओय रवलो तो मागे तो गाय वाट बघता त्याची पुष्पाकडे स्टॉप हा गो पुष्पा माझी दोरा सुटली पुष्पा हाय चला ए आरती चल की थांब पाणी पिऊन दे त्यांका पाणी बघ काय थांबतच बघ एका झाला काय ते बघ ते पण इले हो ते बघ ते पण आरती हो अरे थांबली आज काय रे बाबा या आली नाही खेचत नाही
लोक ह्यो बघ ह्याची आयडिया पुष्पा कपडे धुत असता की मुद्दाम पाणी कुठेही देतात. रोज पुष्पा धुत असता की साफ करतात त्याला माहिती आहे पुष्पा. चला तकडे. नजरे झुका के चली. लिरिक्सची फुल मस्त केलं असतं. भारी आहे तुका माहिती आहे. हे काय कामाक सकाळी सकाळी ते दमले होतात सकाळी सकाळी बडबडात भारी आहे गाणं माझा तुला माहित नाही. तांबड्या पाड्यावर गाणं आहे तो नजरे चुका के भाग जाता है ना. होय कधी बाबा कधी तो पळता यांच्या बिंच्या तकडे पासून जाऊन येतात कधीच्या कधी. मग येता घराकडे पण पांढऱ्यासारखं नाही ना. पांढऱ्यासारखं नाही पांढऱ्याचा तो प्रोग्राम वेगळं. घंटा सुद्धा येईल. तू आता काय शोधतो. घंटा सुटतो घंटा. अरे ती नंतर शोध. चला ती पुढे जाऊया. घंटा खय गेली. घंटा खय गेली.